वालमटाकडी व परिसरात वाढले घरपोड्यांचे प्रमाण. उपसरपंच तुषार वैद्य यांच्या घरी चोरटे, केला हवेत गोळीबार. वारंवार होणाऱ्या घरपोड्यांचा तपास लावा, उपसरपंच तुषार वैद्य. अहमदनगर जिल्ह्याच्या शेवगाव तालुक्यातील बालमटाकडी येथे उपसरपंच तुषार वैद्य यांचे बंधू दिनेश वैद्य यांच्या घरी शुक्रवारच्या पहाटे 2 वाजण्याच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी घराचे कुलूप कोयंडा तोडून प्रवेश केला व कपाटातील सामानाची उचकापाचक केली. शेजारील बंगल्यात तुषार वैद्य यांना फोन आल्यानंतर त्यांनी आपल्या पिस्तुलातून हवेत गोळीबार केल्याने चोरटे पसार झाले असून आपल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात चोरटे कैद झाले आहेत. शेजारीच राहणारे योगेश परदेसी यांच्या बंद घराच्या दरवाजाचे कुलूप कोयंडा तोडून कपाटातील सामानाची उचकापाचक करून सोने चांदीच्या दागिन्यासह 30,000 रुपये रोख रक्कम घेऊन चोरटे पसार झाले. शेवगावचे पोलीस निरीक्षक विलास पुजारी व बोदेगाव पोलीस दूरक्षेत्राचे सहायक पोलीस उपनिरीक्षक भगवान बडदे ठसे तज्ज्ञ यांनी घटनास्थळी भेट दिली असून वारंवार होणाऱ्या घरपोड्यांचा तपास लावण्याची ही मागणी बालमटाकडीचे उपसरपंच तुषार वैद्य यांनी केली आहे. एबी न्यूज मराठीसाठी जयप्रकाश बागडे, अहमदनगर, शेवगाव. आज पहाटे साधारण 2:45 दरम्यान माझे बंधू दिनेश वैद्य यांच्या राहत्या घरी चोर आल्याचा मला फोन त्यांच्या माझ्या भावजाईकडनं माझ्या मंडळीच्या याच्यावरती फोन आला आणि चोर आले असं समजलं. त्यावेळेस आम्ही बाहेर येण्याचा प्रयत्न केला तर त्यावेळेस असं लक्षात आलं की मी बाहेर पडण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेस आमच्या घराचा सुद्धा बाहेरून दरवाजा लावलेला होता. चोर आल्याचं कळताच मी माझ्याकडं रिव्हॉल्वर असल्या कारणानं रिव्हॉल्वर घेऊन मी बाहेर पडायचं आलो, परंतु बाहेरचा दरवाजा बंद असल्यामुळे मी टेरेसवरती गेलो आणि टेरेसवरती जाऊन मग मी माझ्या वरती टेरेसवरून हवेत गोळीबार केला. त्यावेळेस ते पळून गेले असावेत असं प्राथमिकदर्शनी निदर्शनास येते. परंतु प्रकार असा घडला की माझ्या बंधूच्या घराच्या खिडकीच्या बाजूने म्हणजे शिडी लावून वरती चोर वरच्या बाहेरच्या वरच्या गच्चीच्या दरवाजातून आतमध्ये उतरले आणि आतमध्ये उतरून पूर्ण हॉल असेल म्हणजे एक बेडरूम असेल त्या ठिकाणी जी सगळ्या कपाटाची उचकापाचक केली. त्यावेळेस बंधू भाऊजाईवर त्यांची मुलगी एका रूममध्ये झोपलेली असल्या कारणानं त्या ठिकाणी त्यांच्या रूमचा दरवाजा बाहेरून त्यांनी लावून घेतला आणि त्यावेळेस त्यांनी इतर उचकापाचकी केली. त्यावेळेस त्यांच्या असं लक्षात आलं की घरामध्ये चोर आले. त्यावेळेस मग आमच्याकडे फोन आला आणि फोन आल्यानंतर मग आम्ही बाहेर येण्याचा प्रयत्न केला. लक्षात असं आलं की त्यानंतर मग मी पेट्रोलियमची गाडी असती त्यानंतर पेट्रोलियमवाल्याला फोन केला. मी वरती गच्चीवर गेलो त्याच वेळेस नेमकी बालमटाकडी गावामध्ये पेट्रोलियमची गाडी आली होती, त्यांना फोन केला आणि नंतर आमचे चुलते रंगनाथजी वैद्य यांना फोन केला, त्यांचा फोन लागला नाही. मग आमचे मित्र नामदेव गाडी यांना फोन केला, ते त्यावेळेस तिथे आले. नंतर लगेच पेट्रोलियमची गाडी आली आणि नंतर त्यांनी आल्यानंतर आमच्या घराचा दरवाजा बाहेरून उघडल्यानंतर मी बाहेर आलो आणि त्यावेळेस बघतो तर त्यांच्या घराचा सर्व दरवाजा उघडलेला होता, पूर्ण उचकापाचक केली होती. आणि मग आम्ही जाऊन घरातून आम्ही त्यांच्या माझे बंधू दिनेश वैद्य यांच्या घरात गेल्यानंतर ते बाहेर आले. म्हणजे प्रथमदर्शनी असं आयवज काही गेला नाही, परंतु यापूर्वी पण बऱ्याचशा चोऱ्या बालमटाके असेल, बोधेगाव असेल, परिसरामध्ये वारंवार होत आहेत. याचा ठोस असा कुणी त्याच्यावरती प्रयत्न होऊन चोरी चोर पकडल्या जात नसल्या कारणानं हे वारंवार चोरांचं मोलमोल या ठिकाणी वाढत चाललं आहे. घटना कळल्यानंतर कॉन्स्टेबल मी बडदेदार यांना फोन केला, त्यांनी पण पेट्रोलियमवाल्यांचा मला नंबर दिला, पेट्रोलियमवाल्यांशी कॉन्टॅक्ट आला आणि नंतर साधारण 6:45 दरम्यान आपले पोलीस निरीक्षक पुजारी साहेब घरी येऊन गेले. त्यांना घटना प्रकार सगळा बघितला, सीसीटीव्ही फुटेज आमच्या तिथं कॅमेरे लावले त्याच्यातलं बघितलं तर साधारण 3 व्यक्ती ते आलेले दिसून येत आहेत, परंतु जाताना काही दिसत नाहीत. परंतु म्हणजे त्यांनी आता निश्चितपणे चांगल्या पद्धतीचा प्रयत्न करू चोर पकडण्याचं असं आश्वासन आम्हाला दिलं आहे. त्या दृष्टीने तपासाचं भाग कार्य